नमस्कार, मी राजेंद्र कुमार शिंदे, विजेंद्री न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत। पाहूया ठळक घडामोडी। शिंदे, फडणवीस सरकारने अनेक ऐतिहासिक निर्णय घेतल्याने महाराष्ट्रात चांगले वातावरण आहे, मात्र हे वातावरण वेगळ्या दिशेकडे नेण्याचे काम दीपक केसरकर करीत असल्याने त्यांना आवरावे, त्यांना समज द्यावी अशी मागणी आपण पक्षश्रेष्ठींकडे करणार असल्याचे भाजपचे सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष राजन तेली यांनी आज सांगितले। मी म्हणूनच राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय आमचे नेते देवेंद्र फडणवीसाहेब यांच्याकडे मागणी करणार आहे की ह्यांना जरा आवरा, दीपक केसरकर साहेबांना जरा आवरा, की त्यामुळे वातावरण थोडंसं खराब होत चाललेलं आहे। गरज नसताना शेवटी भारतीय जनता पक्षाचे नेतृत्व, भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी काय बोलावं, काय करावं ह्याचे अधिकार दीपक केसरकरना दिले नाही। दीपक केसरकरनी स्वतः काय होतं आपल्या मतदारसंघात इकडे थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे। आज महाराष्ट्रातून ज्यावेळी शिंदे साहेबांबरोबर 40 आमदार बाहेर पडले, त्या प्रत्येक आमदाराचा उत्स्फूर्त स्वागत हे त्यांच्या भागात झालंय। आणि म्हणून माझी विनंती त्यांना अशी आहे की त्या आमदारांनी सुद्धा आपापल्या भागात अब्दुल सत्तार साहेब असतील, संदीप उमरण साहेब असतील, आमचे आदरणीय पलटणचे आमदार आदरणीय गृहराज्यमंत्री शंभूराजे देसाई साहेब असतील, अशा अनेक आमदारांनी आपापल्या भागामध्ये हजार हजार कोटी रुपये त्या ठिकाणी आज या सरकारकडून घेऊन गेले। ह्या सरकारबद्दल महाराष्ट्रात एवढा चांगल्या प्रकारचं वातावरण आहे की आतापर्यंत जे निर्णय ठाकरे सरकारला घ्यायला जमले नाहीत असे ऐतिहासिक निर्णय, म्हणजे जे कर्ज नियमित भरतात त्यांना 50,000 रुपयाचं सानुग्रह अनुदान हे आज आमच्या शिंदे आणि फडणवीस साहेबांच्या सरकारने दिलं। कितीतरी महत्वाचे निर्णय, म्हणजे या निर्णयाचे आपण या ठिकाणी जर जे पेट्रोल डिझेलवरचे दर कमी करायला पाहिजे होते ते आज शिंदेनी फडणवीस साहेबांनी केलं, आणि ते सर्वसामान्य जनतेला आज या सरकारकडून अपेक्षा आहे। आणि म्हणून सरकारने जे काही निर्णय घेतलेत एक महिन्याच्या कालावधीत त्या निर्णयाबद्दल महाराष्ट्रातली जनता इतकी खुश आहे की त्यांच्या अपेक्षा त्या सरकारकडून, आणि म्हणून इतकं सगळं चांगलं वातावरण होत असताना आज केसरकर साहेब वेगळ्या दिशेकडे काही वातावरण घेऊन जातात आणि मग त्यांना थांबवण्याची गरज आहे। त्यांनी प्रवक्ते म्हणून त्या आपली बाजू मांडण्याला कोणाचा विरोध असण्याचं कारण नाही, पण भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याही नेतृत्वावर त्यांनी बोलू नये अशा प्रकारची समज त्यांना त्या ठिकाणी द्यावी अशी विनंती मी या ठिकाणी करणार आहे। आणि बातम्याचा ओघ असं चालू राहील। पाहत राहा विजेंद्री न्यूज चॅनल। धन्यवाद।